नमस्कार, मी संजोग आम्ही सिंधुदुर्गकर या चॅनेलवरती आपलं परत एकदा मनापासून स्वागत आहे। तर तुम्ही थंबनेलमध्ये पाहिल्याप्रमाणे आपल्या ब्राह्मणदेव मंदिरात वार्षिक जत्रोत्सवचा कार्यक्रम आज आहे। तर त्याच कार्यक्रमाचा व्हिडिओ मी आपल्या YouTube चॅनेलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करतोय। तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा। हा व्हिडिओ 2 पार्टमध्ये असेल, तर याचा दुसराही पार्ट 1-2 दिवसातच अपलोड होईल आपल्या चॅनेलवरती। तर तोही पार्ट बघण्याकरिता आपला चॅनेल त्वरित सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून की आपल्याला त्याही व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिलं मिळेल आणि तोही व्हिडिओ तुम्ही सर्वात पहिलं अटेंड करा। आता राहिला प्रश्न, मी इतके दिवस कुठे होतो? 1.5 वर्ष मी यूट्यूबवर आलेलो नव्हतो। तर सांगायचं पहिलं कारण म्हणजे ज्या वेळेपासून मी यूट्यूबवर व्हिडिओ करणं बंद केलं, तर त्यावेळी माझा ओल्ड डिव्हाइस जो होता, पहिला डिव्हाइस, त्याचा कॅमेरा फ्लिकर करत होता। मी गेल्या कोणत्या तरी व्हिडिओत बोललाही असेल हा प्रॉब्लेम। तर ते रिझन होतं एक न यूट्यूबवर येण्याचं। तर त्याच्यानंतर 1 वर्ष जवळजवळ म्हणजे सप्टेंबर 2023 ते आतापर्यंत, म्हणजे करंट पिरियड म्हटलं तरी चालेल, तर तोपर्यंत माझे काही कोर्सेस होते, माझ्या काही विषयांवर स्टडी चालू होता। तर मी काही गोष्टी स्वतःमध्ये डेव्हलप केल्या, त्या गोष्टींचा मला भविष्यात जाऊन काही ना काही उपयोग नक्कीच होईल याचा मला विश्वास आहे। तर याच रिझनांसाठी मी गेले 1.5 वर्ष ऑनलाईन नाही आलो यूट्यूबवरती। तर ह्यासाठी मी आपल्या सर्वांचा क्षमस्व आहे। तर आता थोड्या का प्रमाणात होईना, बट यूट्यूबला काही ना काही अपलोड आपण करत राहू याचं मी तुम्हाला आश्वासन देतो आणि या व्हिडिओला आता सुरुवात करतो आहे। तर चला जत्रेला जाऊया। तर हा आपला कसाल मालवण रोड आहे आणि या रोडच्याच अगदी बाजूला आपलं ब्राह्मणदेव मंदिर आहे। हे लांबून तुम्हाला मोठं असं दिसतं, हे ब्राह्मणदेवाचं सभामंडप आहे। खूप छान अशा प्रकारे आज सजावट केली आहे मंदिराची। तर अशाच प्रकारे आपण बरोबर मंदिराच्या आता समोर पोचलो आहे आणि आपली आई वगैरे मागून येते, त्यांची वाट बघत आहोत आम्ही या ठिकाणी आणि थोड्याच वेळात आता मंदिरात आपण प्रवेश करू। आम्ही सुमारे जत्रामध्ये 10-10:15च्या मनात पोचलेलो। त्यावेळी गर्दी ह्या प्रमाणात होती, तरी बऱ्यापैकी गर्दी होती। म्हणजे समोरच्या देव मंदिराच्या समोरच्या पायऱ्या आहेत एंटर करायला, तर त्या पायऱ्यांपर्यंत रांग होती। आम्हीही आता रांगेमध्ये लागू आणि देवाचं दर्शन घेऊ। तर जत्रा आपल्या मंदिराच्या उजव्या बाजूला भरते, तर जत्रेमध्ये पण बऱ्यापैकी गर्दी दिसत होती ह्या वेळेला। तर थोड्याच वेळात घरातील सर्व मंडळी आल्यावरती आम्ही आता देवाला अर्पण करण्यासाठी नारळ, केळी अशा गोष्टी आता खरेदी करत आहोत आणि खूप छान वाटतं। अशा प्रकारची दुकाने मंदिराच्या समोर होती आणि ह्यावर्षी थोडी जास्तच होती दुकानं। तर खूप प्रसन्न वाटत होतं मंदिरात जाताना, खरेदी करताना। केळी वगैरे छान प्रकारे अशी लावलेली होती, तर तीच आपण खरेदी करून आता मंदिरात प्रवेश घेणार आहोत। थोड्याच वेळात लाईनमध्ये आम्ही उभे राहिलो आहोत। लाईन थोडी ह्यावेळी म्हणजे ज्यावेळी आम्ही एंटर झालो मंदिरामध्ये त्यावेळी मोठीच होती, असो पण थोड्याच वेळात आपल्यालाही दर्शन मिळेल देवाचं आणि मी आपणा सर्वांनाही देवाचं दर्शन देईन।
मंदिर खूप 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 छान सजवलं आहे ह्यावर्षी. खूप प्रसन्न वाटतं आहे मंदिरामध्ये प्रवेश करताना. तर अशा थोड्या क्षणात आम्ही मंदिरामध्ये एंटर झालेलो आहोत. तर आम्ही मंदिरामध्ये एंटर झाल्यानंतर आमच्या मागे सुमारे इतक्या लोकांची लाईन होती. तर मंदिरामध्ये आम्ही आल्यानंतर उत्तरोत्तर गर्दी वाढतच होती. त्यानंतर आणि काही अशा सुंदर प्रकारे मंदिरात आतमध्ये सजावट केलेली होती. तुम्हाला मी या दुसऱ्या क्लिपमधूनही सजावटीचा काही पार्ट दाखवण्याचा ह्या क्लिपमधूनही प्रयत्न केला आहे. तर खूप खूप सुंदर प्रकारे सजावट आतील भागातही केलेली होती. खूप प्रसन्न वाटत होतं. तर आता काहीच वेळात आपल्याला दर्शनही होईल. तर इथे आहे श्री ब्राह्मणदेव. तर हे तुम्हाला आपल्या ब्राह्मणदेवाचं सरळ दर्शन होत आहे. तर मी देवाकडे एकच मागणं केलं आहे. तर ते म्हणजे असे आहे की देवाला तर सगळंच काय तुला माहिती आहे. तर मला तुझ्या सेवेयोग्य बनव आणि मी तुझ्या सेवेच्या बाहेर जाणार नाही असं कोणतंही कृत्य किंवा कोणतंही पद मला देऊ नको, जेणेकरून की मी तुझ्या सेवेच्या बाहेर जाईन. हेच मी मागितलं आहे. जे तुला योग्य वाटतंय तसं मला बनव आणि त्या प्रकारे मला ह्या विश्वात ठेव. एवढंच मी मागणं माझ्याबद्दल मागितलेलं आहे. आणि सर्वांना सुखात समाधानात ऐश्वर्यात ठेव आणि सर्वांना मिळून मिसळून ठेव. एवढंच मी मागणं देवाकडे आपल्या केलं आहे. तर आपलं कुटुंबही लाईनमध्ये उभं आहे. तर आपल्यालाही थोड्या वेळाने दर्शन घडेल. आपलंही गाऱ्हाणे करून आपण आता दर्शन घेऊ थोड्या वेळाने. तर अजून एक क्लिप असेल पुढची दर्शनाची. तर एवढं मागणं मी मागून आता आपल्या सर्वांनाही दर्शन घडवतो आहे. तर अशा खूप वेळाच्या वाट बघण्यानंतर आपलाही नंबर आता देवाकडे लागलेला आहे. आपला हार देवाच्या चरणी पोचलेला आहे. नारळ केळी वगैरे ठेवून देवाकडे आता भटजी आपले गाराणे देखील करतील. तर अशा प्रकारे हे सरळ तुम्हाला दर्शन मी घडवत आहे. देवाकडे ह्या वर्षीची सजावट अगदी सुंदर प्रकारे अशी झालेली आहे. आणि देवाकडे पाहताच क्षणी एकदम नजर देवाकडून काढू नये, बघतच राहावं असं वाटतंय. तर खूप सुंदर प्रकारे अशी सजावट ह्या वर्षी झालेली आहे. आणि आम्हाला दर्शन देखील खूप मस्त प्रकारे असं झालेलं आहे. आणि मला सांगताना खूप आनंद होतो आहे की आपल्या ह्या चॅनेलमधून आपल्या सर्वांनाही हे दर्शन होतं आहे, याचा मला खूप आनंद होतो आहे. तर व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंट करूनही सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर आधी चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. तर अशाच प्रकारे आपलं आता दर्शन सुंदर प्रकारे झालं आहे. तर आता आपण मंदिराच्या बाहेर निघतो आणि आपण आता जत्रा फिरणार आहोत. तर
मंदिरात आपण इथून बाहेर पडताच आपल्याला मंदिराच्या थेट डाव्या बाजूला देणगी काउंटर देखील आहे. तर काही ना काही देणगी जमा येथे करून आम्ही पुढे आता सरकणार आहोत. आणि आपल्यालाही सर्वांना आवाहन आहे की तुम्ही कुठल्याही मंदिरात जा, 10 रुपये का होईना देणगी स्वरूपात मंदिरात अर्पण करा. ही देणगी आपल्या मंदिरांमधून समाजसेवेसाठी वापरली जाते किंवा इतर काही चांगल्या कार्यांना वापरली जाते. तर प्रत्येकाची जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढे देणगी किंवा दान करत चला, याचा आपल्यालाच पुढे जाऊन फायदा. तर बघितलात मंडळी, या पहिल्या पार्टमध्ये आपण संपूर्ण देवदर्शन आपल्याला घडवलेलं आहे. तर हा पहिला पार्ट आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगावे. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक बटन प्रेस करून जावं, कारण यामुळे आम्हाला मोटिवेशन मिळतं किंवा आपल्याला व्हिडिओ कसं वाटतं हेही आम्हाला समजतं यामधून. तर नक्की लाईक बटन प्रेस करून जावं आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, जेणेकरून की काय होईल, मी जेव्हाही व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन आपल्याला सर्वात पहिलं मिळेल आणि माझे व्हिडिओ तुम्ही सर्वात पहिले पाहू शकाल. तर चला, ह्या व्हिडिओमध्ये तरी मी तात्पुरता आपला निरोप घेतो. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, म्हणजेच आपल्या ब्राह्मणदेव जत्रोत्सवाच्या दुसऱ्या पार्टमध्ये.